नमस्कार, मी स्वातीराव. वार्ता गोव्याची मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी, पण सुरुवात करूया हेडलाईन्सनी. बेकायदा जमीन हडप प्रकरणी सरकारी अधिकारी कर्मचारी रडारवर. बारदेशसह दुर्भाट फोंडा येथील संशयितावर गुन्हे दाखल. SIT कडून हालचाली गतिमान. केव्हाही अटकेची कारवाई. गोवा डेअरीवर राजेश फळदेसाईंचे पॅनल विजयी. माधव सहकारी गटाचा धुवा. 9 संचालकांसह सत्ता काबीज. टॉसवर श्रीकांत नाईकांना संधी. शुक्रवारपर्यंत राज्यभर मुसळधार पाऊस. हवामान विभागाकडून मंगळवार शुक्रवार राज्यात ऑरेंज अलर्ट जारी. ताशी 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज. नागरिकांसह प्रशासनाला सावध राहण्याचा हवामान विभागाचा इशारा. अंगण म्हापसा येथे अग्नितांडव. रविवारी रात्री बाटा शूजच्या गोदामाला आग. तब्बल 40 लाख रुपयांचे नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे दुर्घटना घडल्याचा अंदाज. कोकण रेल्वे प्रवास आता सुपरफास्ट. कोकण रेल्वे विद्युतीकरण प्रकल्पाला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. मडगाव स्थानकावरून मालगाडीचे मार्गक्रमण. रविवारी झालेल्या गोवा डेअरीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचा निकाल सोमवारी जाहीर झालाय. या निवडणुकीत राजेश फळदेसाईंचं पॅनल विजयी झालंय. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी विधिता प्रभू यांनी. गोवा डेअरी संचालक मंडळाच्या निवडणुकीत राजेश फळदेसाईंचं पॅनल विजयी झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. रविवारी झालेल्या गोवा डेअरी संचालक मंडळाच्या निवडणुकीत 12 जागांसाठी एकूण 38 उमेदवार रिंगणात उतरले होते. दरम्यान 167 पैकी 166 जणांनी मतदान केलं होतं. या निवडणुकीत माधव सहकारी आणि श्रीकांत नाईक यांचा प्रत्येकी 1 तर राजेश फळदेसाई आणि विठोबा देसाई यांचा संयुक्त 1 पॅनल मिळून 3 पॅनल्सनी निवडणुकीत भाग घेतला. दरम्यान राजेश फळदेसाईंच्या पॅनलचे 12 पैकी 9 उमेदवार विजयी झालेत. त्यामुळे गोवा डेअरीची धुरा आता राजेश फळदेसाईंकडे आली आहे. आज आमकां अशें बघता की सगळे शेतकार दुधकारांनी आमचेर एक विश्वास दाखयलो आनी परत एकदा आमकां निवडून दिलो की गोवा डेअरी साल्वार करपाक. आज गोवा डेअरीची परिस्थिती आहा ती खूब कठीण आहा. ती आमी जबाबदारी स्विकारतले आनी गोवा डेअरी सांबाळून तेजी एक परत एक नांव वयर काडटले. आज सेलाचो खूब डावन जालो आहा. डेअरी सामकी धपकाय गेली आहा. म्हणटकीर आमकांय खूब कश्ट घेवचे पडटले. सरकारालोय सपोर्ट घेवचो पडटलो आनी डेअरी वयर काडची पडटली. आमी फार्मरां ही सपोज तांकां प्रायस वाडोवन दिवपाक खावडी प्लांट बंद आसा तो चालू करून तांकां खावड सप्लाय करतले आनी आमी सगळे एक संग रावन डेअरी साल्वार करतले. गोवा डेअरीचें इलेक्शन जालें आनी इलेक्शनाक खूब टाफ इलेक्शन आसलें आनी ज्या परिस्थितीन आमी मुखार येयले ते आनी ज्या परिस्थितीन लोकांनी आमकां साथ दिली आनी सगळे चॅरमॅनान आमकां सपोर्ट करून वत करून आमकां निवडून आयले. हेजे बद्दल आमी सगळे चॅरमॅनाचे मनापूर्वक आभार मानता. सगळे दुधकार जे पळय आहा गोंयचे ते सगळे दुधकाराचे आभार मानता. तेणी एक विश्वास आमचेर दवरलो आनी ह्या विश्वासाक पातळ धरपाचें काम आमी हे फुडें करतले. खूब कठीण परिस्थिती आहा. डेअरी प्रशासक हेजे विशीं हांव चड उलोवपाक वचना, कारण सगळ्यांक आमकां सरकाराचे सगळ्यांक सपोर्ट जाय पडटलो आनी सरकार आमकां अवश्य सपोर्ट दितले. पुणून फाटली कांय घोटाळे आसा जावं बाकीची प्रकरणां आसा पुलिशेन जावं कोर्टान ती कितें करतले तेजे संदर्भात कितें सांगता? तुमकां बोर्ड ऑफ डायरेक्टर फॉर्म करपाक मेळटा ते फालीं कोर्टान केसी जेवपाक मेळना. आमकां क्लियर स्टे आसा. 1-2 केस तर क्लियर म्हणटा की आमी खंयच्याय परिस्थितीन खंयचे ज्यो पळय कितें चार्जीस लायल्यो त्यो चार्जीस क्लियर आहा. आमचेर फक्त एकूच चार्ज लायलो मेजर म्हणल्यार तो स्टाफ घेतलो तो आमी 11 स्टाफ सुबेर घेतलो आनी त्या स्टाफाचो जो पळय 1916 ते 2016 ते 2019 जो पळय पगार दिला तो आमचे कडेन वसूल करचो हो एक चार्ज उरला आमचो. पण जे स्टाफ आमी तेन्ना घेतले तेजे नंतर रोखडो एडमिनिस्ट्रेटर येयलो. एडमिनिस्ट्रेटरान त्या स्टाफाक काडले ना. तेजे नंतर कितलेशे एडमिनिस्ट्रेटर चेंज जाले, तेणें काडले ना आनी ते स्टाफ तो पर्यंत आज 2016 ते 2022 हे स्टाफ अजूनही काम करतात. फुडले कितें स्टाफ वाडयले हे विशीं म्हाका डिटेल ना, ते फुडें भितर पावतले कळटलें. ते स्टाफ अजून काम करतात आनी जर तर स्टाफ काम करून पगार घेतात तो पगार आमचे कडेन वसूल करप हें कितें पडत
सारकें आसा हातून निर्णय कोर्ट दितले. कित्याक खुबशे केसीस आहा प्रत्येक गव्हर्नमेंट डिपार्टमेंटान हेंच घडटा की स्टाफ घेवपाक जावन खंय रयता पूण 10-20 स्टाफ फुडें घेतलो. ह्यो चार्जीस खंयच्योय चार्जीसान सगळे केसीस आमकां स्टे मेळिल्ली आहा आनी म्हाका दिसता बेगीनूच त्या केसीचो निकाल लागतलो आनी तो निकाल आमच्या फावडानूच जातलो अशें म्हाका दिसता. फाटले जे केसीस पळय आहात त्यो कंटिन्यू तशें कांय ना. जो कोर्टान आसा तो कोर्टान चलनी आमकां कांय ना. आमी केन्नाय कोर्टान खंयचेय केसीस खंयच्याय एक्वायरी आमी केन्नाय विरोध म्हणून तो केल्लो ना. आता एक महत्त्वाची बातमी. शुक्रवारपर्यंत राज्यभर मुसळधार पावसाचा अंदाज गोवा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलाय. मंगळवार आणि शुक्रवारी गोवा हवामान खात्याने राज्यात ऑरेंज अलर्ट जारी केलाय. गोवा हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विविध भागात शुक्रवारपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ताशी 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाजही हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर राज्यात मंगळवारी आणि शुक्रवारी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती हवामान विभागाने आपल्या दैनंदिन बुलेटिनमध्ये दिली आहे. ऑरेंज अलर्ट आल्यानं नागरिक आणि प्रशासनानं सावध राहणं आवश्यक आहे. दरम्यान राज्यात मान्सून दाखल झाल्यानंतर मागील आठवड्याच्या शेवटी हलक्या सरी बरसल्या. गेल्या आठवड्यात मान्सून हलक्यात गेला असला तरी या आठवड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात आकाश ढगाळ राहिलं असून राज्यातील बहुतांश भागात अधूनमधून पाऊस पडत आहे. तो आज के दिन का अगर जो सिग्निफिकेंट वेदर सिस्टम है उसके बारे में देखिए तो देयर इज समथिंग कॉल्ड एन ऑफशोर ट्रफ. एन ऑफशोर ट्रफ इज अ पैटर्न ऑफ मीन सी लेवल प्रेशर और विंड डायरेक्शन साउथ महाराष्ट्र और गोवा कोस्ट में. ये 2 दिनों में आज 20 और 21 को इंक्रीज्ड रेनफॉल एक्टिविटी होने के चांसेस हैं. और इसको देखते हुए फ्राइडे को ही ये फोरकास्ट दिया था कि गोवा इज़ वेरी लाइकली टू एक्सपीरियंस वेरी हेवी रेनफॉल यानी कि रेनफॉल एक्सीडिंग 11 सेंटीमीटर्स इन 24 आवर्स फॉर 2 days 20th और 21st of June. So this is how the weather warnings as on today is. 20th और 21st को there is possibility of very heavy rainfall at 1 or 2 places over both the districts. And ये 5 दिनों में भी हेवी रेनफॉल के चांसेस है. रेनफॉल एक्सीडिंग 6 सेंटीमीटर्स इन 24 आवर्स वो तो 5 दिन रहेगा मोस्ट लाइकली. और उसके अलावा 21st और 24th को along with 20th of June there is possibility of very heavy rainfall also over both the districts of Goa. और उसमें ही 21st और 24th को जो रेनफॉल की इम्पैक्ट है वो ज़्यादा होने के चांसेस हैं. इसलिए ऑरेंज कलर वेदर वार्निंग दिया है एज ऑन टुडे. और जैसे ये रेनफॉल रहेगा तो उसके साथ विंड्स गस्टिंग टू अराउंड 40 किलोमीटर पर आवर भी हो सकते हैं और शॉर्ट इंटेंस स्पेल्स भी हो सकते हैं क्योंकि ये ऑफशोर ट्रफ की प्रेजेंस के कारण. और उसके अलावा जैसे हमने बोला था कि आने वाले वीक के एंड में एक शेयर जोन भी बनने वाला है तो रेनफॉल एक्टिविटी इज़ वेरी लाइकली टू इंक्रीज. उसके कारण प्लीज़ बी रेगुलरली अपडेटेड विद द वार्निंग्स दैट IMD इज इशूइंग. ये जो वार्निंग के कलर्स हैं वो अपग्रेड हो सकते हैं आने वाले दिनों में क्योंकि रेनफॉल एक्टिविटी इज़ वेरी लाइकली टू कंटिन्यू. और उसके अलावा जो भी फोरकास्ट और वार्निंग्स हैं दोस आर बेस्ड ऑन लेटेस्ट वेदर ऑब्जर्वेशंस एंड न्यूमेरिकल वेदर प्रेडिक्शन मॉडल आउटपुट्स. तो जो इंटेंसिटी ऑफ रेनफॉल है दैट इज़ डिपेंडेंट ऑन द सिस्टम्स दैट आर एनहांसिंग एंड देयर लोकेशन देयर इंटेंसिटी. So there is possibility that the forecast may vary according to the latest observations and numerical weather prediction model output. बातमी आगीची. म्हापशात बाटाच्या गोदामाला आग लागल्याची घटना घडली आहे. या प्रकारात जवळपास 40 लाखांचं नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ शिरोडकर यांनी. अंगड म्हापसा येथील जामा मस्जिदीजवळील कोलवाळकर इमारतीमधील बाटा कंपनीच्या गोदामला आग लागल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यात सुमारे 40 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी 8:15च्या सुमारास ही आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. कोलवाळकर इमारतीच्या तळमजल्यावर बाटा शूज दुकानाचं गोदाम आहे. धूर येत असल्याचं निदर्शनास येताच इमारत मालकांनी शिरसाट इमारतीतील बाटा दुकानाच्या कर्मचाऱ्यांना बोलावून घेतलं. कर्मचाऱ्यांनी गोदामचं शटर उघडल्यानंतर धुराचे लोळ परिसरात पसरले. तत्काळ अग्निशामक दलाला याविषयी कळवल्यानंतर दलाचे उपअधीक्षक ज्ञानेश्वर सावंत सहकाऱ्यांसह दाखल झाले. दुकानाचा वीज पुरवठा सुरू असल्यामुळे आग विझवण्यात अडथळा येत होता. अर्ध्या तासानंतर वीज कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वीज पुरवठा खंडित केला. त्यानंतर 4 बंबातील पाण्याचा वापर करून दलाच्या जवानांनी 2 तासात आगीवर नियंत्रण मिळवलं. यात सुमारे 40 लाखांचं नुकसान झालंय.
घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विराज कोरगावकर सहकार्यांसह घटनास्थळी दाखल झाले. हवालदार महेश शेटगावकर यांनी घटनेचा पंचनामा केलाय. एंट्री मारतो आमकां एक कॉल आयला. आमचो फर्स्ट टर्नआउट जालो शाहीद खान आयलो 20-15 पयले कॉल आयला आनी सेकंड टर्नआउट आमचो 20-33 जाला. 20-33 हांगा येयला. हांगा जर पळयता जाल्यार आमच्या भुरग्यांक फायर फायटींग ऑपरेशन चालू आशिल्लें. फायर फायटींग करता आसतना ताजो ताका स फावटी ताका लायट शॉर्ट जाल्ली. इलेक्ट्रीक करंट आशिल्लो. हांवें जालें तें बंद करात. भुरगे म्हाजे सेफ्टी उरपाक जाय आनी मागीर इलेक्ट्रिसिटीन ते बंद उलयल्या उपरांत परत फायर फायटींग ऑपरेशन स्टार्ट केलें आनी नाव फायर वॉज अंडर कंट्रोल. सगळ्या लोकांचो आरोप आसा की हांगा पाणी ना. तुमच्या गाडयेन पाणी ना. आमच्या कडेन पाण्याचो स्टॉक भरपूर आसा. अजूनय आसा. अजून आमची लायन क्लियर आसा. आतां सुद्दां तुमी वचून चॅक करूं शकता. आमचे कडेन पाणी भरपूर आसा. आमकां कांयच प्रॉब्लम ना उदकाचो. ह्या काळुकान लायट आसा पळय ती एकूच लायट आसा तुमचे कडेन दाखवली. ते लायटीचेर तुमी सगळें काम करता. लायट दिना कितक्यो जाता. लायट आसा आमच्या कडेन. एकूच आसा. एकूच आसा आमच्या लायट आसा. आमच्या कडेन एक टर्नआउट आयलो पूण तरी ते टर्नआउटच्या लायटीचेर ते ऑपरेशन चालू आशिल्लें. नो जेन्ना तुमी ऑपरेशन तेन्ना कितके आसता. आमच्या कडेन 3 टर्नआउट 3 गाडी 3 बॅटरी दवरता. सर्चेबल लायट पूण ती चार्जींग करची पडटा. सडनली आमी 2 वरां थंय आतां काणका काम केल्लें ते चार्ज डावन जालो. सो ती चार्जींग लायला आनी ऑफिसान भायर सरलो. कोण कोण असले असे अशें हांगा फायर फाईट आमचो विश्वनाथ कोरगांवकर बरें काम केलां तेणी मस्त पैकी. कोण कोण फायर फायटर विश्वनाथ कोरगांवकर, फायर फायटर हितेश परब, फायर फायटर एस.व्ही. पट्टे, फायर फायटर अशोक लोळेकर, म्युन्सिपाल्टी लेबर्स सारखे ते आपल्या जिवाचे ध्येय लावन प्राण लावन सारखे काम करता. तरी अंदाजे कितल्याची हानी जाली अशी दिसता तुमकां. कितें साधारणशे कितले नॉट एस्टिमेटेड. ओनराक कॉन्टॅक्ट करता तसो स्टेटमेंट घेता. ओनर येवंक ना. ओनर तेजे लेबर्स आहात आमच्या कडेन कामय करता. तरी अंदाजे तेजो स्टॉक केलो पूण ना आमी अजून तेजी कितली घेवंक ना. पळयता जो टॅक्स स्टॉक आसतलो तेंच्या कडेन कितें ताचेर मागीर व्हेरीफाय करता. ओके आमचे सिनियर ऑफिसर कितले जो आसा. येस हांगा ते उजो पेटला तेन्ना आमी हांगा 2 वरां हांगाच आहात. गाडयोच येना म्हणटा पाणयाचे. कसो कितें जाले. पाणी ना म्हणटा. हय पाणी ना. उजो म्हणजे खंयच्या शॉपाक कितें लागलो उजो. कोण जाणा कांयच कळना. तो म्हणटा बूट आसले आनी कितें आसलें. कोण लागलो उजो. आता शकना. ते उजो पाल आमी आसले हांगा 5-6 फ्रेंड. तुमी कितें पळयलां हांगासर पयलें. उजो पेटलेलो तो पयलो. मागीर वायरी शॉर्ट जाले. तो म्हणटा हें काडूकूच ना म्हणटा. वायरीचे हें म्हणटा. मागीर वाट परत हें आली लायटीची. सगळ्यांक सांगलें बरें पाणी. एका वरान गाडी येयल्या. आतां कितले टँकर येयल्या टोटल. आतां दुसरो येयला दिसता. 2 वरान दुसरो येयलो. हय ते कितें म्हणटा उदक ना म्हणटा. उदीक ना म्हणटा ते. जुवारी एग्रो जमीन विक्री घोटाळ्यावरून काँग्रेस नेते कॅप्टन वेरियाटो फर्नांडिस यांनी मॉविन गुदिन्होवर निशाणा साधलाय. या प्रकरणात गुदिन्हो सामील असल्याचा गंभीर आरोप कॅप्टन विरियाटोनी केलाय. सध्या राज्यात जुवारी एग्रो केमिकल कंपनीची विक्री आणि कंपनीला दिलेल्या सांकवाळ कोमुनिदादच्या जमीन विक्री संदर्भातलं प्रकरण चांगलंच तापलंय. या प्रकरणी 16 जून रोजी उद्योगमंत्री मॉविन गुदिन्होंनी केलेल्या वक्तव्यावरून काँग्रेस नेते कॅप्टन विरियाटो फर्नांडिस यांनी त्यांना घेरलंय. 1971 साली जेव्हा जुवारी एग्रो केमिकल्स लिमिटेडला 500 हेक्टर जमिनीची विक्री करण्यात आली होती तेव्हा या जमिनीचा वापर उद्योगांसाठी व्हावा असा उल्लेख कागदपत्रांमध्ये नाहीये. कंपनीने ही जागा दुसऱ्या पार्टींना विकली. दुसऱ्या पार्टीने पुन्हा विकली. आता या जमिनीवर सरकारचा कोणताही अधिकार नाही असं मॉविन गुदिन्हो म्हणाले होते. That is an altogether different issue. No. Let me be very clear. That is question. Last time विश्वजीत राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना त्यांना फ्लोर ऑफ द हाऊस म्हणलेलें आसा जर ही जुवारी एग्रो केमिकल त्या कॉजा खातीर दिल्ली ताका इंडस्ट्री खत वापरपाक तेन्नाच्या मुख्यमंत्री दयानंद भाऊसाहेब बांदोडकरान दिल्ली आणि ती आता तेजो जुवारी लँड स्कॅम करून चालू. अशें जर जाता जाल्यार सरकारान ती परत घेवची म्हणून विश्वजीत राणेन तेन्ना सांगलेलें इंडस्ट्री मिनिस्टर असताना. तुजें स्टँड कितें आसा तेजेर. See, my stand, now that you have asked me the question, I have also made a deep study because I am MLA
from not the same constituency but adjoining constituency, but I am the minister from the taluka. I want to tell you one thing. When land was given in the 1971 papers, there was nothing in the code which said that land is only to be used for only industry. That means it can be used for something else. Once the land is transferred to another party, and after so many years, it is their land per se, number one. Number two, government also considered, me as a government, we definitely had the view we should have that land going for industry. But I am afraid now where objections are coming, they are we too late, because they have already sold the land to other third parties, and further those parties have sold to other people who have bought the land, whether to build houses or to build colonies. I don't know. I don't have those details. But I know one thing for sure, third party rights have been already created. And once third party rights are created, I don't know how much we can do to retrieve the land. But there is no provision in law. Once land given to of such a scale of, and that too in the 70s, early 70s, whether we can retrieve the land back, I really don't know. That you will have to ask others. This is a very complex issue. Huh? No. See, I don't want to go into the details of that particular thing. स्टेटमेंट केला तो SIT कडेन प्रोबाक दितलो म्हणून इन्व्हेस्टिगेशनाक AG कडेन रेफरन्स आसा म्हणून सांगला आता सीएमान ते जुवारी. See, one thing I will tell you, this is a very transparent government. As far as we are concerned, whatever you are saying was given to AG when they were selling the land for opinion. He has clearly opined that it is a clear-cut thing, straightforward thing. Now, if Honorable Chief Minister has made a announcement that he is giving to, there will be a probe. So we'll know what stands where. So there won't be any problem. गुदिन्नोंच्या या वक्तव्यानंतर काँग्रेस नेते कॅप्टन विरियोतांनी गुदिन्नोंवर हल्ला चढवलाय. या प्रकरणात माविन गुदिन्नो गुंतले असल्याचा आरोप फर्नांडिसांनी केलाय. तसंच सध्या जुवारी एग्रो कंपनी घोटाळ्याबाबत आमचं कार्पेट बॉम्बिंग सुरू असून या प्रकरणात गुंतलेले राजकारणी, बिल्डर लॉबी आणि इतरांची लवकरच पोलखोल करण्यात येईल असा इशाराही फर्नांडिसांनी दिलाय. ही जमीन अजिबात विकपाक जायना. इट इज व्हेरी क्रिस्टल क्लियर दॅट ही जमीन पळय दिल्ली वॉज फॉर सेटिंग अप द इंडस्ट्री. इट वॉज नॉट की एक्स्ट्रा जमीन खंय दिवंक जाता ती. कशी ही डॉक्युमेंट्स ट्विस्ट केल्या, मॅनिपुलेट केल्या, फॉज केल्या आणि कशी प्रोजेक्ट्सांक दिल्या, कोणाक लोकांक विकल्या, हे सगळे येतले. हातून A to Z जे इन्वॉल्व आसा ते एक्सपोज जातले. देर इज अ बिग टीम आमची इन्व्हेस्टिगेट करता. सगळे दूध का दूध, पाणी का पाणी म्हणटा ते जावपाचे आसा. थँक्यू. हांवें आयकलां ते तो म्हणटा सेकंड पार्टीक विकले, मागीर थर्ड पार्टीक विकले, एंड नाव इट इज टू लेट. नथिंग इज लेट. हातून ताजोय हात आसा. ह्या दिसांनी एक एक्टिविस्टान नारायण नायक म्हणटा ताणें रेज केला. MLA ऑफ फातोर्डा एंड एक्स डिप्युटी चीफ मिनिस्टर मिस्टर विजय सरदेसाय इज रेज्ड दिस इशू. सध्या कार्पेट बॉम्बिंग चालू आसा इन डिफेन्स टर्मिनॉलॉजी. कार्पेट बॉम्बिंग आणि कार्पेट बॉम्बिंग जातकूच मागीर येवन व्हडलो बॉम्ब उडयता. तो बॉम्ब आमी उडयतले. मॉविन गुदिनो म्हणटा पळय आतां कांय करपाक जायना. तर मॉविन गुदिनोचो हात कितलो तातूंत इनवॉल्ड आसा आनी खंयच्या मिनिस्टरांचो इनवॉल्ड आसा. हू इज इनवॉल्ड इन ट्विस्टिंग एंड फॉजिंग एंड मॅनिपुलेटिंग द डॉक्युमेंट्स. हे सगळी आमचे कडेन कारवाई चालू आसा. डॉक्युमेंट्स आमचे कडेन पावता येत आसा. आणि वी विल ड्रॉप द बॉम्ब अँड वी विल एक्सपोज हू ऑल इन दिस गव्हर्नमेंट अँड कॅबिनेट मिनिस्टर्स आर इन्वॉल्ड इन दिस स्कॅम. जागतिक संगीत दिन आणि जागतिक योग दिनाचा औचित्य साधून पणजीतील मिनेझस ब्रागांजा सभागृहात संगीत योग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने गोव्यातले योग प्रशिक्षक डॉक्टर पंकज सायनेकर यांनी 24 तास सूर्यनमस्कार घालण्याचा विक्रम सुरू केलाय. यापूर्वी त्यांनी 24 तास सूर्यनमस्कार घालण्याचा विक्रम केला असून आता ते स्वतःचाच विक्रम मोडणार आहेत.
तर आजच्या या 24 तास सूर्यनमस्कार वर्ल्ड रेकॉर्डचा प्रारंभ जो आहे तो त्याचा करण्याचा मूळ उद्देश म्हणजे मागच्या वर्षी जो झाला होता तो आम्ही टाईम बाउंड असा ठेवला होता, म्हणजे 24 तास सलग सूर्यनमस्कार परफॉर्म करायचे. तर ह्यावर्षी त्याला थोडंसं ॲडव्हान्स जाऊन म्हणजे काउंट एक आम्ही डोक्यात ठेवला आहे आणि त्या काउंटला आम्ही सरपास करायचा असा विचार झाला. म्हणजे एकंदर 24 तासामध्ये जास्तीत जास्त सूर्यनमस्कार आणि तोच मग त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड टायटल म्हणून रजिस्टर होईल की मोस्ट वर्ल्ड रेकॉर्ड्स परफॉर्म इन 24 आवर्स. तर आता आमचं इनॉग्रेशन नुकतंच झालेलं आहे. आता 10 वाजता जो आहे सूर्यनमस्कार विश्वविक्रमाची सुरुवात होईल, ती उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत चालेल आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता मुग्धा आणि प्राची असं स्वरसखी म्हणून त्यांनी जो त्यांचा नवीन कॉन्सेप्ट आहे असं सहगायन त्यांचं होईल, शास्त्रीय संगीताचं सहगायन. आणि मग त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री येतील आणि कार्यक्रमाची सांगता होईल. गोव्याची संस्कृती म्हणण्यापेक्षा गोव्यातील कलात्मक अभिव्यक्ती ही जगाच्या सांस्कृतिक नकाशावर कोरली जावी यासाठी मी प्राणपणानं काम करत होतो, अजूनही करतोय. पण ती कितपत गेली हे मला माहिती नाही आहे. पण डॉक्टर पंकज सायनेकरनी मात्र आपलं म्हणजे गोव्याचं नाव योग या क्षेत्रामध्ये म्हणजे संस्कृतीचाच एक भाग आहे खरा तो, पण योग या क्षेत्रामध्ये जगाच्या सांस्कृतिक नकाशावर पोचवलेलं आहे आणि याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. जागतिक योग दिनानिमित्त राज्य सरकारतर्फे मंगळवारी ताळगाव येथील श्यामाप्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियमवर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती आरोग्य सचिव गीता काकोडकर यांनी दिली आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहनही त्यांनी केलंय. Every year this day is celebrated as the International Day of Yoga. This year the theme for the year is Yoga for Humanity. It focuses on the importance of yoga in our lives to create personal, social and environmental well-being. Today the Department of Ayush, I represent the Department of Ayush, Directorate of Health Services. We have the Director of Sports and Youth Affairs, we have the Director of Education, and we have our Deputy Director Ayush here. And this year we have collaborated to see that this program is a huge success. This year the International Yoga Day also coincides with the 75 years of independence, that is Azadi Ka Amrit Mahotsav. So all over India and also in Goa we have planned to celebrate this day in several ways at 75 or more locations and certain iconic locations. In this regard, I would like to say that the state level function will be organized by the Ayush Cell, Directorate of Health Services, in collaboration with the Directorate of Sports and Youth Affairs and Directorate of Education. It will be held tomorrow at Dr. Shamaprasad Mukherjee Indoor Stadium and the function will start at 6:30 a.m. The function will be presided over by the Honorable Chief Minister of Goa, Dr. Pramod Sawant, and also the Honorable Minister for State, Government of India, Sripad Naik, will also be present for this function. We expect that the staff of DHS, Directorate of Health Services, and more than 400 students from the neighboring schools will participate along with their teachers, instructors and other dignitaries. Besides this, 11 taluka level functions will be conducted by the Directorate of Sports and Youth Affairs in collaboration with the Directorate of Education. These 11 talukas are: Pedne will be celebrated in St. Joseph's High School, Pedne; Bicholi in Sakri Multipurpose Indoor Stadium; in Satari, in Bardes, Pede Mapsa; in Ponda Indoor Stadium; in Salset, Parikar Indoor Stadium; in Marmagua, Chikali Sports Complex; in Kepe, Kurchore Sports Complex; in Kankon, in Panchayat Hall; in Sange, in Sports Complex; and Dharbandoda, also in the higher secondary, it will be celebrated. All the MLAs have been invited and will be present for the function. आता एक धक्कादायक बातमी.
सोमवारी पहाटे ओशेलबाग धारगळ इथे एक भीषण अपघात झाला। सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली आहे, मात्र गाडीच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय। नेमका कसा झाला हा अपघात पाहूयात सविस्तर वृत्त। राज्यातील अपघातांचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये। सोमवारी पहाटे 5च्या सुमारास ओशेलबाग धारगळ येथे भीषण अपघात झालाय। 4 चाकी आणि ट्रक मध्ये टक्कर झाल्याने हा अपघात घडलाय। भरधाव वेगाने येणाऱ्या 4 चाकीने समोरून जाणाऱ्या ट्रकला मागून धडक दिली आहे। ही धडक एवढी जोराची होती की 4 चाकी गाडीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय। ही गाडी कळंगूटहून ओरोस कुडाळ येथे जात होती। मिळालेल्या माहितीनुसार या गाडीत एकूण 5 प्रवासी होते। चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं समोरील ट्रकला कारने मागून धडक दिली आहे। या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी जाऊन गाडीत अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढले। अपघातातील जखमींना म्हापशातील उत्तर गोवा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाहीये। दरम्यान या मार्गावर वाढते अपघात पाहता हे ठिकाण धोकादायक बनले। रस्त्यावर दिशादर्शक फलक नसल्यानं वारंवार या ठिकाणी अपघात होतात। या ठिकाणी काही अंतरावर रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीने डायव्हर्जन घातल्यामुळे चालकांचा गोंधळ उडतोय आणि परिणामी अपघात होत आहेत अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे। दरम्यान या सततच्या अपघातांवर स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय। नमस्कार, आज सकाळी पहाटे वशेलबाग धारगळ इथे एक अपघात झाला। या अपघातात 4 प्रवासी जे आहेत गंभीर जखमी झालेले आहेत। फॉर्च्युनर कार जी कुडाळच्या मार्गाने जात असताना इथे वशेलबाग धारगळ इथे उभी असलेल्या एका ट्रकच्या मागे त्यांनी धडक दिल्याने ही अपघात घडलेले आहे। त्याचवेळी संबंधित अग्निशमन दल जे आहेत तिथे पोहोचून ते आत जे कारमध्ये जे चालक होता आणि मागे जे प्रवासी होते त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं, मात्र ते गंभीर जखमी झालेले आहेत। मूळ कारण जे आहे इथे अपघात घडत आहेत दिवसांदिवस। या महामार्गावर कोणत्याही प्रकारच्या वीज खांब आपल्याला दिसत नाही आहे। नवीन ब्रिज बांधण्यात आले पण तिथे सुद्धा वीज पुरवठा म्हणजे वीज खांब नाही आहेत आणि रात्रीच्या वेळेत खूप काळोख पडतं आहे। आणि त्याचबरोबर इथे सायनिंग जे बोर्ड आहेत सायनिंग बोर्ड जास्त प्रमाणात दिसत नाही। ज्या जाग्यावर सायनिंग बोर्ड असणं खूप गरजेचे आहे त्या जागी दिसत नाही आहे। त्यामुळे कुठेतरी जे वाहन चालक आहेत गडबडतात आणि अपघात नियंत्रण सोडून ते अपघात घडताना आपल्याला पाहायला मिळतं आहे। मकबूल माळगी म्हणे गोवनवार्ता लाईव्ह पेडणे। तर वार्ता गोव्याची मध्ये आजच्या पुरतं इतकंच। पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह। तोवर तुम्ही पाहत रहा गोवन वार्ता लाईव्ह, नातं गोव्याचं देणं मराठीचं।